वांग्याचं भरीत कसं बनवायचं ते पाहूयात आज आपण. काळं वांगं जे मोठं असतं ते आणायचं, स्वच्छ धुवायचं, पुसून घ्यायचं आणि गॅसवर अशा पद्धतीने भाजून घ्यायचं. त्यासोबतच मी टोमॅटो आणि कांदा आणि लसूण हे देखील थोडंसं भाजलं आहे, त्यामुळे भाजीला थोडासा खमंगपणा जास्त येतो. वांगं भाजतं आहे तोपर्यंत मी कणिक मळून घेते आहे. किचनमध्ये पाय ठेवला की आपल्याला झटपट बाहेर पडायचं असेल तर पटापट कामं करून घ्यायची. एकीकडे वांगं भाजायचं, एकीकडे पीठ मळायचं, एकीकडे चहा ठेवायचा, एकीकडे दूध तापत ठेवायचं, एकीकडे कुकर लावायचा. अशा पद्धतीने मी अनेक कामं करत असते, कारण मला किचनमध्ये उभं राहायला जास्त आवडत नाही. आता हे वांगं, लसूण आणि कांदा छान खरपूस भाजत आलं आहे. मी लसूण आणि कांदा आधी बाजूला घेते, त्यानंतर वांगं अजून तिन्ही बाजूने व्यवस्थित भाजून घेण्यासाठी मी पुन्हा ती जाळी बाजूला काढली आणि गॅसवर डायरेक्ट भाजायला ठेवलं. वांगं छान खरपूस भाजून झालं की एका ताटात काढून घ्यायचं. थंड झालं की त्याचा साल काढून घ्यायचं. एकीकडे आपला चहा वगैरे घेत राहायचं. त्यानंतर गॅसवर कढई ठेवायची, त्यामध्ये तेल घालायचं. तेल थोडं जास्त घालायचं. हिंग, जिरे, मोहरी, हिरवी मिरची, लसूण, कांदा, टोमॅटो छान खमंग परतून घ्यायचं. वांगं थंड झालं की त्याचं असं छान साल काढून घ्यायचं. देठ कापून घ्यायचा. वांग्याला कट्स मारायचे आणि कढईमध्ये जे आपण कांदा, टोमॅटो सगळं घातलेलं आहे ते छान परतलं की त्यामध्ये हळद, लाल तिखट, गरम मसाला घालायचा. ते छान परतून घ्यायचं आणि त्यामध्ये हे कापलेलं वांगं घालायचं. आपण जे वांगं भाजून घेतलं होतं ते कापून यामध्ये घालायचं. ते छान परतून घ्यायचं. त्यानंतर त्यावर झाकण ठेवायचं. 10 ते 15 मिनटानंतर फक्त वाफेवरच हे वांगं शिजवायचं. तुम्हाला झाकण नसेल ठेवायचं तर नुसतं परतून घ्या. बघत राहा त्या वांग्याला कसा रंग बदलतो त्याचा. आणि त्यानंतर झाकण काढून त्यामध्ये चवीपुरतं मीठ घाला. त्याच्यानंतर पुन्हा परतून घ्या. भरपूर कोथिंबीर घाला आणि आपलं वांग्याचं भरीत तयार आहे. चपातीबरोबर खा किंवा भाकरीबरोबर खा. भाकरीबरोबर जास्त छान लागतं. तुम्हाला ही वांग्याच्या भरताची व्हिडिओ आवडली असेल तर नक्की लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय बाय. वांग्याचं भरीत किंवा भरताचं वांगं हे भाकरीबरोबरच छान लागतं. वरण भाताबरोबर देखील छान लागतं. तुम्ही नक्की करून पहा बरं का हे वांगं. टाटा.